औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. आपका मैडम कडनं उत्तर सरपंचांचं नाव आहे अशासाठी गावात प्रोग्राम नाव पण नाही मग आमच्या लोकांनी हा विभाग माझा आहे. मी सर्वप्रथम मला आपला जो आपली माणसं ह्या ग्रुपवर जेव्हा कळालं त्या एका पत्रकाराने मला फोन केला. प्रशासनापेक्षा प्रशासनाने याचा पदाधिकारी म्हणून जिल्हा परिषदेचा प्रमुख म्हणून मला याचं उत्तर देणं त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य